इलाही जमादार. इलाही जमादार हे अत्यंत अनोख्या आणि हृदयस्पर्शी अशा काव्यप्रतिभेचे धनी होते. उत्तुंग गझलकार सुरेश भटांच्या नंतर त्यांचेच नाव घेतले जाते. इलाही युसूफ जमादार यांचा जन्म दुधगाव सांगली येथे 1 मार्च 1946 रोजी व मृत्यू वयाच्या 75व्या वर्षी 31 जानेवारी 2021 रोजी झाला. इलाही जमादार यांनी 1964 सालापासून काव्यलेखनाचा प्रारंभ केला. विविध मराठी, हिंदी, उर्दू दैनिके व मासिकातून इलाहींच्या कविता व गझला प्रसिद्ध झाल्या. आपल्या तुझे मौन या पुस्तकाच्या प्रस्तावनेत ते म्हणतात, एकांताशी खेळायाला बरे वाटते, मौनासंगे बोलायाला बरे वाटते, निरवतेच्या अंतरातली वादळ गीते, स्पंदनांसवे ऐकायाला बरे वाटते. आपले मनोगत व्यक्त करताना ते पुढे म्हणतात की हे केवळ एक मुक्तक नसून खरोखरच माझ्या हृदयाचं, मनाचं प्रतिबिंब आहे. परमेश्वराने मला जशी प्रतिभा दिली तसंच तिचं संगोपन करण्यासाठी हवं असलेलं एकांत व एकाकीपणही दिलं. विचार, कल्पना, भंगलेल्या स्वप्नांच्या तुकड्यांचा कॅलिडोस्कोपही दिला. बाहेरच्या जगाच्या झडपा बंद करण्याची कला व स्वतःच्या विचारांत हरवून जाण्याची स्वयंचलित कळही दिली. त्यामुळे नीरवता ही त्यांची सखी बनली. ते आपल्या एका उर्दू गझलेत म्हणतात, दे दो तारीकी का मुझको खूबसूरत एक जहां, और सन्नाटों की तुम रानाइया दे दो मुझे, हसरतों के हाथ से जो आज तक दफना गए, उन मज़ारों की दहकती सिसकियाँ दे दो मुझे, अक्स जिसके आपका था आईना तोड़ा गया, ए इलाही कम से कम वो किरचिया दे दो मुझे. त्यांच्या काही निवडक गझला आज येथे सादर करत आहे. अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक माणसांचा तो चेहरा असावा, जखमा कशा सुगंधी झाल्यात काळ झाला, केलेत वार ज्याने तो मोगरा असावा, नाही अखेर कळले नौका कशी बुडाली, नाही अखेर कळले नौका कशी बुडाली, भयभीत काठ सांगे तो भोवरा असावा, का आळ खंजिरावर घेता तुम्ही खुनाचा, का आळ खंजिरावर घेता तुम्ही खुनाचा, की वाटले तुम्हाला तो सोयरा असावा, काठावरी उतरली स्वप्ने तहानलेली, काठावरी उतरली स्वप्ने तहानलेली, डोळ्यात वेदनेचा माझ्या झरा असावा, भेटून वादळाला इतुके विचार आता, भेटून वादळाला इतुके विचार आता, शाबूत एवढाही का कोपरा असावा, दारात ती उभी अन, दारात ती उभी अन, नयनी अबोल अश्रू, लाचार ती नसावी, लाचार ती नसावी तो उंबरा असावा, माथ्यावरी नभाचे ओझे सदा इलाही, माथ्यावरी नभाचे ओझे सदा इलाही, दाही दिशा कशाच्या हा पिंजरा असावा, हा पिंजरा असावा. त्यांची दुसरी कविता सांजवेळी. सांजवेळी सोबतीला सावली देऊन जा, भैरवी गायीन मी तू मारवा गाऊन जा, मी जपोनी ठेविल्या संवेदना स्पर्शातल्या त्या खुणांचे ताटवे तू एकदा फुलवून जा, पेरला श्वासांतुनी मी गंध ओल्या प्रीतीचा, धुंद मी माझ्यात आहे धुंद तू होऊन जा, घेतला झोळीत माझ्या मी व्यथेचा जोगवा, घेतला झोळीत माझ्या मी व्यथेचा जोगवा, एकदा हातात माझ्या हात तू देऊन जा.
यापुढे जमणार ना तुझं ओळखीचे पाहणे, यापुढे जमणार ना तुझं ओळखीचे पाहणे, त्या तुझ्या नजरेत मजला तू जरा भिजवून जा. नववधू होऊन तू जाशील जेव्हा त्या घरी, नववधू होऊन तू जाशील जेव्हा त्या घरी, त्या घराच्या वळचणीला आठवण ठेवून जा, त्या घराच्या वळचणीला आठवण ठेवून जा.